जय शिवराय भावांनो, आपल्या टेक्निकल गौरव चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर भावांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल किती कडक झालेला आहे आणि फोटो आपला त्याच्याहून जबरदस्त झालेला आहे। तर भावांनो, असा फोटो आपण आपल्या मोबाईलवरच बनवलेला आहे। लॅपटॉपवर बनवतात पण आपण आपल्या प्रोफेशनल फोटो एडिटिंग मोबाईलवर बनवू शकतो। तर भावांनो, चला जरा ना वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर भावांनो, तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि लवकरात लवकर बेल आयकॉन वर क्लिक करून ऑलवर प्रेस करून टाका। तर चला भावांनो, आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करून टाकूया।